अशी बोरांसारखे तळेही गेले जसे आपली बोरच वाटतायत आणि मंद आचेवर तळल्यामुळे आतमध्ये सुद्धा छान फ्राय झालेला आहे। नमस्कार, मी स्नेहा, परब किचनमध्ये मनपूर्वक स्वागत। हिवाळ्यानंतर दिवाळीत हमखास केली जातात कोकणात ही तांदळाच्या पिठाची बोरं आणि ही बोरं हिवाळ्यातही नाही आणि दिवाळीतही नाही, आपल्या संक्रांतीला सुद्धा माझी आई नक्की करायची। चला तर वेळ न दवडता जाऊया परब किचनमध्ये। हा आपण कोणताही तांदूळ घेतलाय आणि त्याचं हे पीठ घरी तयार केलंय मी मिक्सरवर, एकदम रवाळ असं, जे बोरांकरता रवाळ पीठ लागतं तसं। ह्याच्यासाठी आपण तांदूळ घ्यायचा, धुवायचा, नितळत ठेवायचा आणि जर असा पंख्यावर सुकला की तो जरासा भाजून घ्यायचा आणि मिक्सरला लावायचा आणि त्याचं असं रवाळ हे पीठ काढून घ्यायचं। प्रथम आपण गॅस पेटवतोय आणि आपण गुळाचं पाणी तयार करूया। मी 1 पेला पाणी ओतलंय, म्हणजे 1 वाटीभर। चवीपुरतं मीठ टाकते मी। गोड पदार्थात थोडंसं आपण मीठ टाकलं की छान लागतो। 1 वाटी तांदळाचं पीठ असेल तर अर्धा वाटी गूळ लागणार आहे आपल्याला। फक्त आपल्याला हा गूळ या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे। मी हा बारीक चिरून घेतलेला, तरी सुद्धा त्याच्या गुठळ्या असतातच, पिठात आपल्या हे मोडणार नाहीत, म्हणून आपण ह्याचं पाणी तयार करून घेऊया। अशा प्रकारे आपल्या सगळ्या गुठळ्या मोडून गेलेल्या आहेत। गुळाच्या पाण्याला जर अशी उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे गुळाचं पाणी थंड करायला ठेवून देणार आहोत। आता आपल्या गुळाच्या पाण्याला उकळी आली आहे। आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी थंड होण्याकरता ठेवून देते। तांदूळ आपण भाजून नाही घेतले, त्यामुळे आपण जर असं पीठ भाजतोय, एकदम लालसर नाही, थोडंसं गरम करून घेतोय। त्याने आपली बोरं खुसखुशीत होतात। पीठ आपण आता हे भाजून घेतोय। ह्यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठही टाकू शकता, आपण नाही घालत आहोत। आता हे माझे पीठ भाजून झालेलं आहे। पीठ मी एका परातीत काढून घेते। ह्यामध्ये आता आपण अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलं आहे मी, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता। ओलं खोबरं जास्त दिवस टिकणार नाही म्हणून मी सुकं घेतलं आहे। त्यानंतर बारकी छोटी अर्धा वाटी तीळ घेतलं आहे। तीळ आपण भाजून नाही घ्यायचे। काजू आणि बदामाची भरड घेतली आहे। त्यानंतर वेलची पूड। आता हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आता आपण 2 चमचे तूप तापत ठेवलं आहे मी तिथे, ते घालायचं आहे आपल्याला। जास्त कडकडीत करून घालायचं आहे, त्याने करून आपली बोरं खुसखुशीत होतात। छान असं पिठामध्ये घालून घेतलं आहे। पुन्हा आपण हे ढवळून घेऊया। आपल्या कोकणातला खूप पारंपरिक पदार्थ आहे हा। ज्यावेळेला आपल्याकडे बिस्किटं चॉकलेटं नव्हती, त्यावेळेला ह्या घरातल्या गृहिणींनी छान असं डोकं चालवलं आणि अशी ही बोरं लहान मुलांना करून द्यायला सुरुवात केली आणि खूप पौष्टिकही असतात, कारण ह्याच्यामध्ये आपण काजू बदाम तीळ, हिवाळ्यात तर खूपच चांगली। छान असं हे आपण मिक्स करून घेऊया। आता जे आपलं गुळाचं पाणी आहे त्यातच आपण हे पीठ मळून घेऊया। आपलं गुळाचं पाणी थंड झालेलं आहे, थंड करूनच हे पाणी घालायचं आहे। थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊया पीठ। आपण हे पीठ चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळून ठेवायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला 2 तास मळून ठेवायचं असतं। तुम्ही गुळाचं पाणीसुद्धा करून घालू शकता किंवा गूळ कुस्करून सुद्धा घालतात आणि साध्या पाण्यात पीठ मळतात। ह्याचा गोळा व्हायला खूप अवघड जातं, कारण तांदळाचं पीठ आहे नुसतं। त्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा भाजून घालू शकता। आमच्याकडे पीठ एकाच हाताने मळलं जातं, दुसऱ्या हाताची गरज लागत नाही, पण ह्या पिठाला जर असा तरी घ्यावा लागतो आहे दुसरा हात। फसफशीत पीठ असल्यामुळे याचा गोळा पटकन होणार नाही, पण होतो। तीळ जे टाकले आहेत ते असे पडतात, ते पूर्ण पिठाला असं घोळून घेतलं की पुन्हा चिकटतात। असा हा पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे। आता हा मी 2 तासासाठी झाकून ठेवणार आहे। पीठ मळून आपले 2 तास झालेले आहेत। आता आपण पाहूया कसं आपलं पीठ झालं आहे ते। आता हे थोडं कडक झालं आहे। आता परत आपण ह्याचं असं मळून घेऊया। ह्याच्यामध्ये छान असं गूळ वगैरे मुरलं आहे, मगाशी होत नव्हता, आता सहजरित्या गोळा होतो आहे, कारण गुळाला थोडं जास्त पाणी सुटलेलं आहे। अशा पद्धतीने आपलं परत हे पीठ मळून झालेलं आहे। थोडे ह्याला तडे पडणारच, कारण बोरांनाही तडे असतातच। आणि आपण सुपारी एवढे छोटेसे गोळे घ्यायचे आणि तळ हातावर असा हा
गोल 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 छान असा तुळतुळीत गोळा तयार करायचा। आपण हे सगळे गोळे तयार करून घेऊया। एकदा का तुमचं पीठ छान असं मळून झालं की बोरं करायला काही वेळ लागत नाही, फक्त गोळे आपण आधी करून घ्यायचे, तोवर आपण तिथे तेलही तापून घ्यायचं। अशा पद्धतीने मी सुपारी एवढे गोळे बनवून घेतले। आता मी तिथे तेल तापत ठेवलं आहे। आता हे आपण तळून घेऊया। तेल तापण्यासाठी मी आच मोठी केलेली, आता मी आच मंद करते। बोरं तळतेवेळी आच मंदच करायची आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त गर्दी करायची नाही आहे। हलक्या हाताने आपण हे ढवळून घेऊया। चारी बाजूने छान असे शेकले पाहिजेत। आच एकदम मंदच करायची आहे, कारण बोरं आपली आतमध्ये छान शिजली पाहिजेत, तरच खुसखुशीत लागतात। जास्त मोठी आग जर तुम्ही केली तर बोरं पटकन काळी पडतात व आतमध्ये शिजत नाही। मंद आचेवर आपण ही 3 ते 4 मिनिटावर छान अशी तळून घेतलेली आहेत। आता ही आपण काढून घेऊया। अशी सोनेरी रंगावर आपल्याला ही तळून घ्यायची आहेत। ही बोरं तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता। ही आपली फराळाप्रमाणे ही पण आपल्याला 15 ते 20 दिवस छान टिकतात ही बोरं। अशी तांदळाच्या पिठाची खसकेदार बोरं तुम्ही नक्की ह्या हिवाळ्यात करा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी झाली तुमची बोरं। आणि हो, माझं परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद। कढई तापली, आता आपण पोहे घालतोय। मोठी कढई घेतली आहे तरी सुद्धा आपण अर्धे अर्धे करून पोहे भाजणार आहोत। अर्धा किलो पोहे घेतले आहेत मी। पोहे भाजते त्या आगसू नये म्हणून मी थोडंसं मीठ टाकते, जेणेकरून आपले पोहे आगसत नाही, तेवढे असे राहतात। आणि हे ढवळायचे आहेत, पण आपल्याला एकदम नाजूक प्रकारे ढवळायचे आहेत, कारण पोह्यांचं असं तुकडे आणि पीठ होऊ नये म्हणून। हे मी आधी उन्हामध्ये चांगले सुकून घेतलेले, मग चाळून स्वच्छ निवडून घेतलेले। थोडंसं मीठ टाकल्यामुळे आपले पोहे आगसत नाही। नंतर ते मीठ आपण काढून घेऊया। हा असा उलट्या साईडचे चमचे घेऊन नाजूक हाताने ढवळायचा असतो, नाहीतर आपण सरळ चमचा घेऊन जर ढवळलं तर पोह्यांचे तुकडे पडतात, पोहे तुटू शकतात। हे पोहे आता आपले भाजून झालेले आहेत, हे पहा। आता हे आपण एका परातीत काढून घेऊया पसरट। हे पोहे एका चाळणीत घेऊन आपण चाळून घेऊया हलक्या हाताने, जेणेकरून आपण जे मीठ टाकलं होतं ते खाली पडू दे आणि ह्याच्यात काही कचरा असेल पोह्यांमध्ये तोही खाली पडतो। करायच्या आधी तसं मी चाळून घेतलेले होते निवडून, पण बारीक बारीक पोहे झालेले असतील चुरा तोही खाली पडेल। नंतर चिवड्यामध्ये तो चुरा राहत नाही, पाहू शकता तुम्ही। मीठ आणि हा पोह्यांचा बारीक तुकडा असा पडलेला आहे। आता आपण पोहे भाजून घेतले, आता आपण एक एक जिन्नस आहे तो भाजून घेणार आहोत आणि शेवटला ह्याची फोडणी करणार आहोत। त्यासाठी मी पुन्हा गॅस ऑन करते आणि मी हे 1 बाउलभर तेल घेतलं आहे, म्हणजे मोठे 6 चमचे, जवळजवळ पाव किलो तरी तेल आहे हे। एवढं तेल आपल्याला लागणार आहे पोह्यांना। तेल तापलं आहे, आता आपण प्रथम शेंगदाणे भाजून घेऊया। शेंगदाणे आपल्याला खरपूस लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। शेंगदाणा तेलात गेल्यावर तडतड तडतड वाजतो आणि तो फुटतो। शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत। आता त्याच तेलात आपण सुक्या खोबऱ्याचे कापही भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत। हेही आपल्याला लाल कलरचेच भाजायचे आहेत। खोबऱ्याला चांगला लाल रंग आलेला आहे। तुम्ही जास्तीचा चिवडा करत असाल 1 किलोचा किंवा 2 किलोचा तर जास्त तेल वापरणार, मग त्याच्यामध्ये तुम्ही झाऱ्यातच साहित्य घेऊन असं डीप फ्राय करून घेऊ शकता। हेही आपण त्या परातीमध्ये पोह्याच्या काढून घेऊया। ही छोटी अर्धी वाटी मी डाळ घेतलेलं आहे, म्हणजे फुटाण्याची डाळ। ही थोडीशी परतून घ्यायची, जास्त हिला परतायची नाही, लाल वगैरे करायची नाही, थोडीशी, कारण ही भाजलेलीच डाळ असते फुटाण्याची।
जे आपण 6 चमचे मोठे तेल घेतलेलं त्याच्यात मी आता सगळं शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं। आता त्याच तेलात मी मोहरी फोडणीला टाकणार आहे। 2 ते 3 चमचे मोहरी घेतली आहे मी। मोहरी चांगली तडतडायला द्यायला पाहिजे, त्याशिवाय आपली फोडणी म्हणता येत नाही। मोहरी तडतडली की लगेच मी वाटीभर कढीपत्ता घेतला आहे। लागलीच हिरव्या मिरच्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत आणि लसणीच्या पाकळ्या 8-10 मी बारीक चिरून घेतल्या आहेत। ऑप्शनली आहे, तुम्ही घालू शकता नाही तर नाही घालू शकत, आवडत असेल तर घाला। लसूण टाकल्याने छान असा सुगंध पण येतो फोडणीला। आपल्या कढीपत्ता आणि मिरची चांगली खरपूस भाजून घ्यायची आपल्याला, पूर्ण त्यातलं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे। यामध्ये मी हळद टाकली नाही आहे फोडणीला। फोडणीला जर हळद टाकली तर ती लाल होते, करपते आणि कडू लागते, म्हणून आपण आता हळद टाकूया। पूर्ण 1 चमचा हळद टाकते मी। तुम्हाला हिंगाची टेस्ट आवडत असेल तर हिंगही वापरू शकता। आता ही फोडणी आपल्याला त्या पोह्यांच्या मिश्रणावर ओतायची आहे। ह्याच्या साईडचेच मी थोडे पोहे काढून घेते, कशा करता ते आता तुम्हाला समजेलच। आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला फोडणी ओतायची आहे। पुन्हा आपल्याला चमच्याच्या उलट्या साहाय्याने फोडणी सगळीकडे करून घ्यायची एकत्र। ह्याच कढईत मी जे पोहे बाजूला काढलेले थोडे ते घालते, कारण जेणेकरून आपली फोडणी वेस्ट जाऊ नये। कढई गरम आहे फोडणीची, त्यामुळे तुम्ही हे असे टॉस करू शकता। पुन्हा आपण त्या ह्याच्यात ओतूया। 2-3 चमचे मी पिठी साखर घेतलेली ती घालते ह्याच्यामध्ये। थोडासा गोडवा तिखटाला हवाच। चवीपुरता मीठ। मगाशी आपण पोहे भासळे घातलेलं ते काढून घेतलेलं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। पुन्हा आपण चमच्याच्या टोकाने हे छान अशा हलक्या हाताने ढवळून घ्यायचे आहेत। फोडणी छान परफेक्ट बसली आहे, त्यामुळे सुगंध मस्त आलाय खमंग असा। ह्यामध्ये आवडीनुसार तुम्ही काजू बदामही तळून घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर। असा हा पातळ पोह्याचा चिवडा तुम्ही स्टोर करून ठेवू शकता। तशी दिवाळी आहे, स्टोर करायची काही गरजच नाही। 8 दिवसात हा खमंग पोह्याचा चिवडा फस्त होईल। तरीसुद्धा स्टोर करायचं असेल तर हवाबंद डब्यात स्टोर करू शकता। आणि माझं परब किचन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। खूप खूप दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा।